भंडारदरा या रस्त्यावरील बारी गावाचा हा पाण्याचा ओढा पार करूनच आपल्याला शिखराकडे जाता येतं. नमस्कार मित्रांनो, मी शरद छलार परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसूबाई शिखर. याला महाराष्ट्राचा एव्हरेस्टही म्हणतात. याची उंची जवळजवळ 5400 फूट असून हा तालुका अकोले जिल्हा अहमदनगर या ठिकाणी येतो. आपण शिखर तर सर करणारच आहोत, त्याबरोबर कळसूदेवीचा इतिहास आणि ह्या पर्वताची माहितीही घेणार आहोत. एवढा जोरात पाऊस चालू आहे, वरती तर कळसूबाई शिखर दिसत नाही आहे, तरीही आपण महाराष्ट्राचं एव्हरेस्ट सर करणार आहोत. बारी गावातून थोडं वरती आल्यावर गावकऱ्यांनी इथं एक मंदिर बांधलेलं आहे. ज्या लोकांना वरती जायला शक्य नसेल त्यांना इथंही दर्शन घेता येतं. या शिखरावर कळसूदेवीचं एक छोटे मंदिर आहे. देवीच्या बऱ्याच आख्यायिका सांगितल्या जातात. त्यापैकी एक म्हणजे कळसूबाई ह्या गावाची सून होती. तिला बऱ्यापैकी औषधी वनस्पतीचे ज्ञान होते. त्याने ती गावातील लोकांचे आजार ह्या औषधी वनस्पतीने बरे करून त्यांची सेवा करत असत. कालांतराने कळसूदेवीचा मृत्यू झाला. गावातील लोकांनी ओळख म्हणून या शिखराला कळसूबाई नाव दिले आणि आठवण म्हणून शिखरावर छोटे मंदिर बांधले. बारी गावातून वरती यायला आपल्याला अर्धा ते 1 तास झाला. ठिकठिकाणी आपल्याला चहा नाश्त्यासाठी असे स्टॉल दिसतील. गोड गुडूप चहा आणि मस्त पहिल्या वाफेचे पोहे नूडल्सचा नाश्ता करून शिखराकडे चाल करू. शिखर चढताना आपल्याला जागोजागी असे माकडे तर दिसतीलच, शिवाय असे सुद्धा. अशी कथा सांगितली जाते की देवी कळसूबाई ह्याच विहिरीतून पाणी नेत असत. विशेष म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा या विहिरीत पाणी असतं. पावसाची रीतरीत तर थोडीही विश्रांती घेत नाही. ज्यांना ट्रेकिंगचा छंद असेल त्यांच्यासाठी ही एक उत्तम पर्वणीच आहे. कितना दूर? वो नहीं सोचने का, सिर्फ चलते रहने का, चलते रहने का. सोचोगे तो चढ़ोगे. शिखर सर करण्यासाठी आपल्याला साधारणतः 3 ते 4 तास लागतात. खूप वाट लागते जाताना. एवढं कष्ट करून जायला लागतात ना. हे 2 तास ना असं वाटतं की आत्मा आता बाहेर येणार आहे. पण वरती गेल्यावर ना जी फिलिंग येते ना, असं घरी जाऊन असं बोलू शकतो काहीतरी लाईफमध्ये उखडलंय असं. हा फर्स्ट ट्रेक आहे पण खूप चांगलं गेलं आहे. ऑल द बेस्ट तुम्हाला. बारीतील गावकऱ्यांनी या पद्धतीने ठिकठिकाणी 4 शिड्या बसवल्या आहेत. ही 2 नंबरची शिडी. चला तर मग. रस्ता मोकळा करायचा. कळसूबाई ट्रेक अवघड नाही पण खूप दमावणारा आहे. करने में आपको 1.5 घंटा लगेगा. 1.5 घंटा 1.5 घंटा इधर आने को लगा ना. चढ़ने का चलो 2.5 घंटा लग गया. हा सुंदर नजारा तुम्हाला व्हिडिओ आणि फोटोमध्ये व्यवस्थित दिसणं शक्य नाही. त्यासाठी तुम्हाला इथं यावं लागेल. पावसामुळे निसर्गाने सर्वत्र हिरवी शाल पंगरली आहे. धबधबे तर खळखळून वाहत आहेत.
गावकऱ्यांनी ठिकठिकाणी अशी चढाईवरच भात शेती केलेली आहे. येथून खाली पाण्याचा आनंद आणि मनातील चेतना, पावसासोबत विहंगम दृश्याची बरसात. आ हा हा हा, अशा या नजाऱ्यासाठी कुठे आहेत माझ्याकडे शब्द. वरती आल्यावर ही समोर पसरलेली खोलवर दरी, ही भव्य अथांगता, विरोधी दिशेने वाहणारे वारे, आकाशातून उतरणारे ढग, रंगेबिरंगी शालूसारखी झाडापानांनी रंगलेली ही सृष्टी डोळ्याचे पारणे फेडून टाकते. अशातच चोहीकडे बघितल्यावर शिखरावरून कोसळणारे हे फेसाळ धबधबे, जणू काही निसर्गाने हे रूप आपल्यासाठीच परिधान केलेले आहे. धबधबे तर एवढे की गिनतीच नाही. व्हिडिओमध्ये कदाचित दिसणार नाही, तरी मोजण्याचा प्रयत्न करू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. रविवार असल्याने प्रचंड गर्दी. सकाळी जे लवकर चढले ते उतरणीच्या मार्गावर. आम्हाला थोडा उशीरच झाला.
सह्याद्रीच्या पर्वतरांगेत 5000 फुटावर 3 शिखरे आहेत. त्यात हा कळसूबाईचा 1 नंबर लागतो. 2 नंबर साल्हेर किल्ला तालुका सटाणा नाशिक जिल्ह्यात येतो. आणि 3 नंबर मला माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. वो भी रॉड भी स्लिप हो गया आराम से. कळसूबाई शिखराकडे जाणारी ही शेवटची शिडी. एवढी मजबूत शिडी एवढ्या वरती कशी आणली असेल ते देवच जाणे. महाराष्ट्राचे हे सर्वात उंच शिखर आज ढगाच्याही वरती निघून आलं आहे. अखेर हा टप्पा आलाच ज्याची आपल्याला उत्कंठा होती. तो म्हणजे 5400 फूट उंच आलोच. चला कळसूदेवीचं दर्शन घेऊ. दर्शन खूप छान झालं. मंदिर खूप छोटं आहे. मध्ये 2 ते 3च इतकी बसतील एवढी जागा आहे. कळसूबाई शिखर पूर्ण धुक्याने दाखला गेला आहे. पाऊसही सुरू आहे. हवा तर प्रचंड आहे, त्याचबरोबर थंडीही खूप आहे. एक आख्यायिका सांगितली जाते. प्राचीन काळी कळसू नावाची कोळ्यांची मुलगी होती. पाटलांच्या घरी कामाला होती. कामाला लागण्यापूर्वी तिने पाटलांना एक अट घातली होती की मी झाडू मारणे आणि भांडी घासणे सोडून इतर सर्व कामे करेन. पण एकदा पाटलांच्या घरी खूप पाहुणे आले. पाटलांनी कळसूला भांडी घासायला लावली. त्यामुळे रागाच्या भरात ती या डोंगरावर राहू लागली. कालांतराने कळसूबाईचा मृत्यू झाला. तेव्हापासून डोंगराला कळसूबाई नाव पडले. गावकऱ्यांनी आठवण म्हणून एक छोटेसे मंदिर बांधले. मंदिराच्या या बाजूला भंडारदऱ्याचा अथंग पसरलेला जलाशय आहे, जो आज धुक्यामुळे दिसत नाही. सह्याद्रीच्या या पर्वत रांगेत उत्तरेला रामशेज, हरिहरगड, अंजनेरी, ब्रह्मगिरी, मार्कंडा, धोडप, रावळ्या, जावळे अशी डोंगर रांग दिसते. तर पूर्वीकडे ओढा, विश्रामगड, आलंग, तुलंग, मदन, माथेरान, हरिश्चंद्रगड इत्यादी पर्वत रांग दिसते. ती समोरची जी साखळी आहे ती ओढल्याने देवीकडे जे बी मागणं मागतो ती पूर्ण होते. स्वप्न होतं महाराष्ट्राच्या एव्हरेस्ट सर करायचं आणि ते आज झालंही. स्वर्गाला टच केल्यासारखं वाटतं. याची उंची जवळजवळ 5000 शिखर तालुका अकोले हे शिखर तालुका अकोले अहमदनगर